तर नमस्कार मित्रांनो, बरेच दिवस झाले व्हिडिओ आणि ब्लॉग आपल्या चॅनलवरती काय पडाक नाही. तर मित्रांनो सगळ्यांना माझ्याकडनं सॉरी. तर आता मी असंच तामाण्यात आणि असंच उद्या मॅच आहे आणि उद्या मॅच आहे आणि आज असं सगळ्या पोरांची आणि त्यांच्या मंडळाची मिटिंग तर खाली चालली असे मिटिंग. पण त्याआधी बाळ्याच्या घराकडे जायचं होतं, कारण का बाळ्याच्या पप्पांचं होतो आजचं वाढदिवस. काहीतरी 35वी काहीतरी ॲनिव्हर्सरी होती. ॲनिव्हर्सरी तो तुम्ही केक बघू शकतात, कसा सुंदर प्रकारचा आणि चांगल्या प्रकारचा केक बनवला. आपला आता योगेश पारकरच्या दुकानावरनं म्हणजे तळे बाजारातला फेमस कोल्ड्रिंक त्याच्याकडनं आणलेलो असा. तर थोड्या वेळात सगळे पोरगे वगैरे जमा झाले, त्यांना पूजा विजा करूक लागली. केक कापूच्या अगोदर त्यांच्यानी फोटोशूट सुरू केल्याने म्हणजे त्यांची जी फॅमिली होती ती एकत्र जमली आणि फोटो काढूक सांगल्याने. तर हे बघा बाळू गेलो, त्याच्या बाजूक तिकडे अभि असा, त्याच्यानंतर सोने असा, पिंकी म्हणजे बाळा आणि अभिची बहिणी असत, त्याच्यानंतर बाळ्याची मुलगी सुद्धा असा. आणि थोड्या वेळानंतर ह्या दोघांनी केक कापूक सुरुवात केल्याने आणि जसं यांच्याने केक कापूक सुरुवात केल्याने तसं आम्ही टाळ्यांच्या गजरात त्यांना हार्दिक शुभेच्छा दिला वाढदिवसाच्या. आणि ह्या बाळ्याचा आणि ह्या मनूचा काय चालला तर बघा, त्यांना तो शॉर्ट फोडत होतो पण उलटा पिळगडून खालना वरना त्याची मान मोडून टाकली. शेवटी त्या काय फुटाक नाही, शेवटी त्या खालना उलटा फुटला. तर तुम्ही बघू शकता खाली सगळे गुलाबाची पाकळे पडलेले असतात. आणि ह्याचा वाढदिवस झाल्यानंतर खायच्या पोरक मात्र जेवूक थांबूक नाही. मात्र माका दोघांनी जेवूक थांबवले, कारण का घराकडे होती बिर्याणी खाऊक बसले. मी होते, अम्मो होतो, बाळो होतो, अभि होतो. आम्ही सगळ्यांनी बिर्याणी खाल्लं आणि बोलल्याप्रमाणे तुमका बुद्धीवरात मीटिंग होती म्हणून सगळे पोरगे हे बघा बुद्धीवरात मीटिंगसाठी जमले होते. तर दुसऱ्या दिवशी होते मॅच ही, म्हणून आदल्या दिवशी काय नियोजन असतात त्याच्यासाठी त्या संदर्भात मीटिंग जमलेली होती. आणि मीटिंग संपल्यानंतर ज्याने टी शर्टसाठी पैसे दिले होते, म्हणजे आपल्या झुंजार स्पोर्टच्या मंडळाने टी शर्ट छापलेली होती, ज्याने पैसे दिले होते त्यांचे टी शर्ट आता मीटिंगसाठी सगळेजण जमा झाले. म्हणून जे जमा होते त्यांची टी शर्ट त्यांच्यापर्यंत पोच केली गेली. तर मी होतं, माझ्या बहिणीने पण पैसे दिले आणि माझ्या भावाने पण पैसे दिले आणि माझे पण टी शर्ट घ्यायचा होता म्हणून मी पण थांबलेलो आहे. तर माझ्या भावाचे आणि बहिणीचे टी शर्ट घेतले आणि ह्या माझा टी शर्ट बघा घालून बघितले, जरा कसा वाटतं. तर तुम्ही पण जरा कमेंटमध्ये सांगा कसा वाटतं. आणि नंतर मग सगळे घरात गेले आणि आम्ही 5-7 जण सकाळपर्यंत काम करत होतो. आणि काम करत असताना बाजूकच ह्या बघा फणसाचं झाड असा, आणि या फणसाच्या झाडावर होतो पिकलेलो पण नसतं. बाळा एक तो फणस बघून लागली भूक आणि ते मी फणस पाडून दिल्यानंतर तुम्ही बघू शकता बाळू कसं फणस खाता. पिकलेलो सकाळचे 4 वाजले असतात मित्रांनो, आणि सकाळचे 4 वाजताना बाळू आमचं फणस खाता. आणि त्याच्या बाजू घेऊ बघा बबलूचा काय झाला, बबलू गेली झोप म्हणून बबलू असं. आणि नंतर मग काम वगैरे करून झालं आणि सकाळी 4-4:30 वाजले. तर आम्ही मग 4-5 जण बुद्धीवरातच झोपला. तर आणि बबलू आणि मी काय शांत राहणार आहे नाही आहोत. तर सकाळी तो कोंबडो बोमटत होतो, तर त्याच्यावर जरा टाइमपास करत होता. चांगल्या बोळे चिंगल्या बोले. तर चला मित्रांनो, लवकरच भेटा. टाटा आणि